हल्लीच झालेल्या 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत 3 राज्यांवर भारतीय जनता पक्षाने यश मिळवल्यानंतर सर्वांचे लक्ष मिझोरम राज्याच्या निकालाकडे लागले होते। परंतु झोराम नॅशनल पक्षाने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देत तिथे सत्तांतर घडवून आणले। आता याचा आणि गोव्याचा काय संबंध आहे? तर खूप जवळचा संबंध आहे, कारण ज्या झोराम नॅशनल पक्षाने मिझोरममध्ये सत्ता स्थापन केली आहे त्या पक्षाचे सर्वेसर्वा आणि आत्ताचे मिझोरमचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री लाल दुहोमा हे 1977 मध्ये IPS अधिकारी झाल्यावर त्यांची पहिली नियुक्ती गोव्यात झाली होती। या काळात त्यांनी अनेक तस्करांविरुद्ध कारवाया केल्या होत्या। सुरुवातीला पणजीत पोलीस उपअधीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिले, परंतु त्यांचे काम पाहून लगेचच त्यांना उत्तर गोवा पोलीस अधीक्षक पदी बढती मिळाली। यानंतर भारताच्या तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी या देखील त्यांच्या कामाने प्रभावित झाल्या होत्या आणि लगोलाग त्यांनी लाल दुहोमा यांना स्वतःचे सुरक्षा अधिकारी म्हणून 1982 मध्ये नेमणूक केली।